नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपण यापूर्वी 2 बेसिक लेक्चर घेतलेले आहेत. आता आपण आपल्या फिजिक्सच्या पहिल्या टॉपिकला सुरुवात करणार आहोत. पहिल्या टॉपिकचं नाव आहे युनिट्स अँड मेजरमेंट. युनिट्स अँड मेजरमेंट हा टॉपिक आपल्याला इथं बघायचा. ओके, लेट्स स्टार्ट द फर्स्ट टॉपिक, युनिट्स अँड मेजरमेंट्स. आता याच्यामध्ये पहिल्यांदा इंट्रोडक्शन आपण बघणार आहोत. इथे एक सेंटेन्स दिलेला काय म्हटलं बघा, फिजिक्स इज क्वांटिटेटिव्ह सायन्स वेअर वी मेजर व्हेरियस फिजिकल क्वांटिटीज. म्हणजे फिजिक्स हा कुठला आहे, क्वांटिटेटिव्ह सायन्स आहे. म्हटलं आपण कॅरेक्टरिस्टिक्समध्ये सांगितलं होतं फिजिक्स इज क्वांटिटेटिव्ह सायन्स और इट इज बेस्ड ऑन ऑब्झर्वेशन, दॅट इज क्वांटिटेटिव्ह ऑब्झर्वेशन. म्हणजे त्याच्यामध्ये क्वांटिटी, फिजिक्समध्ये क्वांटिटी जास्त काय करणार आहे, महत्त्व असणार. आता क्वांटिटी आहेत म्हणजे आपल्याला काय करावं लागणार, मेजरमेंट करावं लागणार. सो वेअर वी मेजर व्हेरियस फिजिकल क्वांटिटीज. म्हणजे इथं आपण काय करतोय, व्हेरियस फिजिकल क्वांटिटीज काय करत असतोय, मेजर करत असतोय. आता इथे एक वर्ड आलेला आहे फिजिकल क्वांटिटीज. पहिल्यांदा फिजिकल क्वांटिटीज म्हणजे आपण काय बघूया. तर पहिला क्वेश्चन घेतला आहे मी, व्हॉट इज फिजिकल क्वांटिटीज. तर फिजिकल क्वांटिटीज म्हणजे काय, तर आपण एखादं एक्झाम्पल घेतलं, आपण नेहमी घेत असतोय. तर त्यातलं एक एक्झाम्पल म्हटलं, लेंथ ऑफ बार इज और रॉड म्हणजे आपण लेंथ ऑफ बार इज 4 मीटर. आणखीन एक एक्झाम्पल घेऊया, द मास ऑफ शुगर इज 6 kg. इथं 2 एक्झाम्पल घेतले, लेंथ ऑफ बार इज 4 मीटर, दुसरं आहे मास ऑफ शुगर इज 6 kg. या दोन्ही एक्झाम्पलमध्ये आपण काय करतोय, इथं मोजमाप केलेलं आहे. वी मेजर, इथं काय केलं आहे 4 मीटर, काय आहे, दिस इज द लेंथ ऑफ द बार. या बारचं काय केलं आहे, मोजमाप केलं. त्याची काय कुठली गोष्ट मेजर केली, तर लेंथ ही क्वांटिटी काय केली, मेजर केली. तसंच शुगरच्या बाबतीत मास ही क्वांटिटी आपण काय करतोय, मेजर करतोय. सो द क्वांटिटी विच कॅन बी मेजर युजिंग इन्स्ट्रुमेंट. हे कशाच्या साहाय्याने आपण मेजर करू शकतोय, इन्स्ट्रुमेंटच्या साहाय्याने मेजर करणार आहोत. सच क्वांटिटीज आर कॉल्ड ॲज फिजिकल क्वांटिटीज. म्हणजे ज्या गोष्टींचं आपण मोजमाप करतोय त्यांना काय म्हणता येईल, तर फिजिकल क्वांटिटीज. म्हणजे ते लेंथ, मास या काय झाल्या फिजिकल क्वांटिटी. सो डेफिनेशन of the physical quantity is that quantity which can be measured using an instrument are called the quantities. म्हणजे आपण quantities which can be measured using an instrument are called physical quantities. त्यांना काय म्हणता येईल, फिजिकल क्वांटिटी. म्हणजे ज्या गोष्टींचं आपल्याला मोजमाप करता येतं युजिंग इन्स्ट्रुमेंट त्यांना आपल्याला काय म्हणता येईल, फिजिकल क्वांटिटी. ओके, सो लेंथ, मास आर द एक्झाम्पल ऑफ द फिजिकल क्वांटिटी. त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे, तर युनिट्स म्हणजे काय, व्हॉट इज युनिट्स किंवा डिफाईन युनिट्स म्हटलं त्याची डेफिनेशन आपण बघणार आहोत. व्हॉट इज अ युनिट. तर याच्यामध्ये सुद्धा आपण काय करूया, सेम एक्झाम्पल घेऊया. लेट एक्झाम्पल 1, लेंथ ऑफ बार इज 4 मीटर. दुसरं एक्झाम्पल घेतलं होतं, मास ऑफ शुगर इज 6 kg. हे एक्झाम्पल समजून घेण्यासाठी आपण एक रेग्युलर रोजच्या वापरातलं किंवा रोजच्या आपल्या घरी आपण एखादी गोष्ट सांगायची असेल, फॉर एक्झाम्पल वेअर इज अ मोबाईल. जर आपण घरी एखादा क्वेश्चन केला व्हेअर इज अ मोबाईल, तर आपल्याला काय सांगितलं जाईल, मोबाईल इज ऑन अ टेबल. म्हणजे आपल्याला मोबाईलचा पत्ता सांगायचा आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी काय सांगितलं, तर मोबाईल इज ऑन टेबल. या एक्झाम्पलमध्ये
टेबल हा आपल्याला सगळ्यांना माहिती असणार आहे. घरी कुठे असणार आहे हे टेबल माहिती असेल तर आपण काय करू शकतोय, तो मोबाईल लवकर शोधून घेऊ शकतोय. म्हणजे इथं आपण काय वापरलंय, टेबल हा रेफरन्स म्हणून वापरलेला आहे, ज्याच्यावरून आपण काय करू शकतोय, एक्झॅक्टली मोबाईलपर्यंत पोहोचू शकतोय. म्हणजे तिथे रेफरन्स वापरला कशासाठी, तर मोबाईलचा ॲड्रेस सांगण्यासाठी. तसंच इथं आपण काय केलं बघा, लेंथ ऑफ बार इज 4 मीटर. 4 मीटर मीन्स इट इज 4 टाइम्स 1 मीटर. बरोबर. 4 मीटरचा अर्थ काय म्हणता येईल आपल्याला इथं, इट इज 4 टाइम्स 1 मीटर. आणि इथं सुद्धा काय म्हणता येईल, 6 kg म्हणजे काय असेल, इट इज 6 टाइम काय असेल 1 kg. हा काय असणार आहे, 6 टाइम 1 kg. म्हणजेच लेंथ ऑफ बार, हा बार जो आहे तो काय आहे, 4 पटीनं 1 मीटरपेक्षा जास्त आहे. म्हणजे इथं सुद्धा आपण काय वापरलं आहे, 1 मीटर 1 kg आर रेफरन्स. दिज आर द रेफरन्स. आता याला काय म्हणतो आपण, मीटर केजी. जसं आपण टेबलला म्हटलं रेफरन्स, तसंच काय म्हणता येईल, मीटर आणि केजी हे आपण काय म्हणू शकतोय, रेफरन्स म्हणून यूज करणार आहोत आपण. दे आर कॉल्ड ॲज स्टँडर्ड रेफरन्स. आता यांना आणखी एक वर्ड वापरला आहे, स्टँडर्ड. कारण ह्या मीटर किंवा केजी ह्या ज्या गोष्टी आहेत या सर्वांना माहिती आहेत, ह्या इझिली अवेलेबल होतात, म्हणून आपण काय म्हणू शकतो त्यांना, स्टँडर्ड रेफरन्स. रेफरन्स काय म्हणतो, याच्या साईने आपण काय करणार आहोत, मेजर करणार आहोत. ते झाले रेफरन्स. आणि दे आर इझिली अवेलेबल अँड दे आर वेल नोन बाय युनिवर्स, सो दे आर कॉल्ड ॲज स्टँडर्ड रेफरन्स. अँड दिस स्टँडर्ड रेफरन्स आर यूज टू मेजर. म्हणजे या स्टँडर्ड रेफरन्स आपण काय केलं, यूज केलेला आहे. कशासाठी केला आहे बघा, वापर केलेला आहे, तर मेजरमेंट करण्यासाठी. काय मेजर करतोय आपण, लेंथ और मास. आता लेंथ आणि मास म्हणजे आपण काय म्हटलं त्यांना, फिजिकल क्वांटिटी. सो डेफिनेशन काय होईल, स्टँडर्ड रेफरन्स यूज टू मेजर फिजिकल क्वांटिटी इज कॉल्ड ॲज युनिट्स. सो डेफिनेशन इज the standard reference use to कशासाठी वापरतो आपण, मेजर. यूज टू मेजर काय मेजर करतो आपण, तर फिजिकल क्वांटिटी. मेजर फिजिकल quantities are called unit. Standard references used to measure physical quantities are called units. त्याला आपल्याला काय म्हणता येईल, युनिट्स. म्हणजे जे स्टँडर्ड रेफरन्स आहेत त्यांचा आपण काय करतोय, फिजिकल क्वांटिटी मेजर करण्यासाठी वापर करतोय, त्यांना काय म्हणता येईल, युनिट्स. मग याच्यामध्ये आपल्याला एक्झाम्पल कोणती घेता येतील, तर एक्झाम्पल नंबर 1 मीटर, देन किलोग्राम, देन थर्ड न्यूटन. दीज आर द एक्झाम्पल ऑफ द युनिट्स. ही काय असतील, युनिट्सचे आपल्याला एक्झाम्पल भेटतील. ओके. सो दिस इज व्हॉट इज अ युनिट्स. आता त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे सिस्टीम ऑफ युनिट्स. द सिस्टीम ऑफ युनिट्स. इन डेली लाईफ वी कम अक्रॉस व्हेरियस सिस्टीम ऑफ युनिट्स नेमली. म्हणजे आपण रोजच्या लाईफमध्ये वेगवेगळ्या सिस्टीम ऑफ युनिट्सचा यूज करत असतो. यातील काही माहिती असणारे सिस्टीम ऑफ युनिट्स आपल्याला दिलेले. तर बघा, पहिला आहे CGS. द फुल फॉर्म फॉर CGS इज C फॉर सेंटीमीटर, ग्राम, सेकंड, सिस्टीम. पहिले काय CGS म्हणजे काय असणार, C फॉर सेंटीमीटर, G फॉर ग्राम आणि S फॉर काय असेल, सेकंड. सिमिलरली MKS इज फॉर काय असेल, मीटर, किलोग्राम, सेकंड, सिस्टीम. MKS फॉर मीटर, किलोग्राम, सेकंड. Next one is FPS. FPS means foot. Next one is pound, second. So these are the three system. CGS for centimeter, gram, second. Next one is
meter, kilogram, second. Next one is foot, pound, second. So in earlier, these systems or number of systems are available in a universe while measuring a physical quantity. So CGS and MKS system are called as metric system. These two systems, CGS and MKS, because there is a meter, so they are called as metric system. Where FPS, this is foot, pound, second system, is used in a various the English speaking nation, that is British system. This is a British system, जे ही ब्रिटिशांनी बनवलेली सिस्टीम आहे. आणि इंग्लिश स्पीकिंग नेशन, ज्या देशामध्ये इंग्लिश बोललं जातं त्या नेशनमध्ये जास्तीत जास्त या सिस्टीमचा यूज केला होता. आपल्याकडे सुद्धा ही सिस्टीम अवेलेबल आहे, फूट, पाऊंड, सेकंड. आपल्या भारतामध्ये सुद्धा ही सिस्टीम वापरली जाते, कारण ब्रिटिशांनी आपल्याकडे 150 वर्ष जवळपास राज्य केल्यामुळे ही सिस्टीम आपल्याकडे वापरली जाते. बट these are the different kinds of system used in a different nation. म्हणजे ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टीम ऑफ युनिट्स काय केल्या होत्या, वेगवेगळ्या देशांमध्ये वापरले जात होते. therefore while converting or the conversion between them is not possible. त्यामुळे डाटा शेअर करत असताना किंवा व्यवहार करत असताना दोन देशांमध्ये तर जे काही कन्व्हर्जन आहे ते नेहमी कठीण जात होतं. म्हणून इन 1971 in the 14th International General Conference of Weights and Measure recommended the use of SI units. म्हणून काय केलं बघा, तर 1971 मध्ये 14व्या इंटरनॅशनल जनरल कॉन्फरन्स ऑफ वेट अँड मेजर या जनरल कॉन्फरन्समध्ये पूर्ण विश्वासाठी किंवा पूर्ण जगासाठी एक सिस्टीम रिकमेंडेड करण्यात आली. ती कोणती आहे, SI सिस्टीम. आणि त्याला आपण काय म्हणतोय, तर सिस्टीम इंटरनॅशनल. चा फुल फॉर्म काय आहे, सिस्टीम इंटरनॅशनल. ऑल नेशन्स ने जी काय फॉलो करायची सिस्टीम आहे त्याला आपण काय म्हणतोय, सिस्टीम इंटरनॅशनल. द सिस्टीम इंटरनॅशनल मध्ये आपण काय काय बघणार आहोत, तर सिस्टीम इंटरनॅशनल म्हणजे काय बघूया. सो सिस्टीम इंटरनॅशनल युनिट, दॅट इज SI युनिट, कन्सिस्ट ऑफ, याच्यामध्ये काय आहे तर 7 फंडामेंटल युनिट्स. 7 फंडामेंटल युनिट्स. देन large number of derived units. याच्यामध्ये काय असणार आहेत, large number of derived units and 2 supplementary units. 2 supplementary units. So system of unit consists of 7 fundamental units, number of derived units and 2 supplementary units. म्हणजे आपल्याला आता SI युनिट शिकायचं आहे तर आपल्याला काय शिकावं लागेल, तर पहिल्यांदा 7 फंडामेंटल युनिट्स, देन नंबर ऑफ डेराइव्ड युनिट्स and 2 supplementary units. Let's consider the first point, that is 7 fundamental units. So first point is our fundamental quantities and fundamental units. Before studying these fundamental units, let's know what is the fundamental quantities. आता फिजिकल क्वांटिटीज म्हणजे आपण बघितलेले आहे, याच्यामध्ये ज्या क्वांटिटी आपण मेजर करू शकतो त्याला काय म्हणलं आपण, तर फिजिकल क्वांटिटीज. आता नेक्स्ट पॉइंट आहे फंडामेंटल क्वांटिटीज. फंडामेंटल क्वांटिटीज म्हणजे काय असेल ते बघूया. पहिल्यांदा याची डेफिनेशन, द फिजिकल quantities which are do not depend upon the other physical quantities for their measurement, or their measurements are called
fundamental quantities are called fundamental quantities. इथे डेफिनेशन दिलेलं आहे. काय म्हणलं का? द फिजिकल क्वांटिटी which are do not depend upon the other physical quantities for their measurement are called fundamental quantities. ते fundamental quantity म्हणजे काय असणार आहे? तर फिजिकल क्वांटिटीज असणार आहे. and which are do not depend म्हणजे ज्या do not depend म्हणजे अवलंबून नाही अपॉन द अदर फिजिकल क्वांटिटी. कशावरती म्हटले? तर अदर बाकी इतर फिजिकल क्वांटिटीवरती अवलंबून नाही. तर कशासाठी? फॉर देअर मेजरमेंट त्यांच्या मोजमापनासाठी दुसऱ्या कुठल्याही फिजिकल क्वांटिटीवरती डिपेंड नाही. तर त्यांना काय म्हणू शकतो आपण? फंडामेंटल क्वांटिटी. तर एक एक्झाम्पल घेऊन आपण बघूया. तर व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटी म्हणजे काय? तर वेग. वेग बरोबर काय असतोय? अंतर भागिले काळ. आता याच्यामध्ये वेग जर आपल्याला फाइंड आउट करायचं असेल तर आपल्याला काय माहिती पाहिजेत? अंतर आणि दुसरं काय माहिती पाहिजेत? काळ. म्हणजे v इज इक्वल टू एस डिवाइड बाय टी. म्हणजे व्हीची व्हॅल्यू काढायची असेल तर आपल्याला एस म्हणजे डिस्टन्स आणि टी म्हणजे टाइम. म्हणजे व्हेलॉसिटी ही कुणाकुणावरती डिपेंड आहे? तर डिस्टन्स आणि टाइम या दोन गोष्टी माहिती असतील तरच आपण काय करू शकतोय? व्हेलॉसिटी काढू शकतोय. म्हणजे इथे व्हेलॉसिटी काय आहे? डिपेंड अपॉन डिस्टन्स अँड टाइम. म्हणजे ती कुठली होणार नाही? फंडामेंटल क्वांटिटी होणार नाही. मात्र जर आपण दुसरे एक्झाम्पल घेतली, फॉर एक्झाम्पल लेंथ. लेंथ मेजर करायची असेल तर आपल्याला दुसऱ्या कुठल्याही फिजिकल क्वांटिटीची गरज लागणार नाही. दुसरा असेल मास. मास मेजर करायचं असेल तरी आपल्याला कुठल्या दुसऱ्या क्वांटिटीची गरज लागत नाही. त्याच्यानंतर टाइम. ही या टाइम मेजर करण्यासाठी सुद्धा आपल्याला दुसरी कुठली फिजिकल क्वांटिटीची गरज लागत नाहीत. म्हणून काय म्हणूया आपण? तर एक्झाम्पल ऑफ द फंडामेंटल क्वांटिटीज आर लेंथ, मास, टाइम इट्सेट्रा. ओके, इथे आपण 3 एक्झाम्पल घेतलेले. सो दीज आर द एक्झाम्पल ऑफ द फंडामेंटल क्वांटिटीज. तर नेक्स्ट आहे फंडामेंटल युनिट्स. त्याची डेफिनेशन सोपी आहे. काय म्हणता येईल बघा? the units which are used to measure fundamental quantities are called fundamental units. म्हणजे ते काय म्हटलंय? जे युनिट्स, द युनिट्स विच आर यूज वापरले जातात कशासाठी? मेजर द फंडामेंटल क्वांटिटी. फंडामेंटल क्वांटिटीचे मोजमापन करण्यासाठी जे युनिट वापरले जातात त्यांना काय म्हणता येईल? फंडामेंटल युनिट. सो डेफिनेशन इज द युनिट्स विच आर used to measure fundamental quantities are called fundamental units. आता फंडामेंटल युनिट्स आणि त्याचे सिम्बॉल पण आपण नेक्स्ट टेबलमध्ये बघणार आहोत. तर याच्यामध्ये काय केले? तर 7 फंडामेंटल क्वांटिटीज आणि 7 फंडामेंटल युनिट्स आपण इथे एक्सप्लेन करणार आहोत. तर SI सिस्टीममध्ये जे 7 फंडामेंटल युनिट्स सांगितले होते ते इथे पण बघूया. पहिला आहे लेंथ. वी नो दॅट द SI युनिट ऑफ लेंथ इज मीटर. तर SI युनिट काय असणार आहे? मीटर. आणि त्याच्यासाठी सिम्बॉल असेल स्मॉल एम. पहिली फंडामेंटल क्वांटिटी कुठली घेतली? लेंथ. आणि त्याच्यासाठी SI युनिट आहे मीटर आणि सिम्बॉल असेल स्मॉल एम. नेक्स्ट आहे मास. माससाठी SI युनिट काय असणार आहे? तर किलोग्राम. त्यासाठी SI युनिट काय असेल? किलोग्राम आणि सिम्बॉल आहे स्मॉल के जी. नेक्स्ट आहे टाइम. वी नो दॅट टाइमसाठी सिम्बॉल असणार आहे SI युनिट सेकंड. आपल्याला माहिती आहे टाइमसाठी काय असणार आहे? SI युनिट सेकंड आणि सिम्बॉल काय असेल? स्मॉल एस. नेक्स्ट आहे टेम्परेचर आणि टेम्परेचरसाठी SI युनिट आहे केल्विन, नॉट डिग्री सेल्सिअस. डिग्री सेल्सिअस नाही तर काय असेल? केल्विन हे युनिट SI युनिट म्हणून यूज केलं जातं आणि याच्यासाठी सिम्बॉल काय असणार आहे? कॅपिटल के. Capital K का? If the unit is a name after person or scientist, Kelvin is the name of the scientist. Therefore, the symbol of this unit
मस्ट बी कॅपिटल लेटर, म्हणून इथं त्याचा सिम्बॉल काय असेल, कॅपिटल घेतलेला आहे. म्हणजे हे जर एखाद्या मनुष्याच्या किंवा सायंटिस्टच्या माघारी नाव दिलं असेल एखाद्या एसआय युनिटला, तर त्याचा सिम्बॉल कसा लिहायचा, नेहमी कॅपिटल लेटरमध्ये लिहायचा, म्हणून हा काय असेल, के. सिमिलरली इलेक्ट्रिक करंट, इलेक्ट्रिक करंटसाठी एसआय युनिट काय असणार आहे, तर एम्पियर. इलेक्ट्रिक करंटसाठी एसआय युनिट आहे एम्पियर. So SI unit is ampere, and again it is a name after scientist, so symbol will be capital A. Next, luminous intensity. Luminous intensity म्हणजे प्रकाशाची तीव्रता असं आपण म्हणतोय, तर त्याच्यासाठी SI युनिट काय असणार आहे, तर कॅन्डेला. कॅन्डेला, and the symbol for this is CD. And last one is amount of substance. अमाऊंट ऑफ सबस्टन्स, आणि याच्यासाठी युनिट आहे मोल, आणि सिम्बॉल असणार आहे MOL. तर आपण इथं बघितलेत फंडामेंटल क्वांटिटीज, त्यांचे SI युनिट आणि सिम्बॉल, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण याच्यावरूनच आपण डिराइव्ह युनिट्स फाइंड आउट करणार आहोत. तर फंडामेंटल क्वांटिटीज कोणकोणत्या आहेत, पहिला आहे लेंथ, त्याच्यासाठी SI युनिट काय असेल, मीटर, आणि सिम्बॉल काय असणार आहे, M. दुसरा आहे मास, माससाठी SI युनिट किलोग्राम, सिम्बॉल केजी. थर्ड आहे टाइम, त्याच्यासाठी SI युनिट सेकंड, सिम्बॉल स्मॉल एस. नेक्स्ट टेम्परेचर, टेम्परेचरसाठी SI युनिट केल्विन, आणि सिम्बॉल काय असेल, कॅपिटल के. नेक्स्ट आहे इलेक्ट्रिक करंट, इलेक्ट्रिक करंटसाठी SI युनिट एम्पियर, सिम्बॉल कॅपिटल ए. नेक्स्ट आहे ल्युमिनियस इंटेन्सिटी, ल्युमिनियस इंटेन्सिटीसाठी SI युनिट कॅन्डेला, सिम्बॉल CD. अँड लास्ट वन, सेवन्थ, अमाऊंट ऑफ सबस्टन्स, याच्यासाठी SI युनिट असेल मोल, आणि सिम्बॉल असणार आहे MO. In this lecture, we study what is a physical quantity, units, system of units, SI units, fundamental quantities, and 7 fundamental